घे मांजरे, कशी आहेस? बारा मा. म्याव. तुझं नाव काय गो? म्याव. दुकानात कोण असा? अगो काहीतरी बोल. म्याव. मांजरपाट. घे म्हशी, कसा? बारा मा. किती लिटर दूध देतस? येते. गो मेघा. मोबाईलवरती हा, मग मोबाईलवरतीच बोलते. हाय. गो कशी असस? मी पण बरो असे. या हुं काय? गो जेईलस? मी पण जेईलय. गो बाय. मी पण बाय. हा. शिकायना पहिल्यापासूनच शिकूचा लागतला. गो मोबाईल खाली ठेव. चल. बोल. आऊस. बापूस. इंग्लिश मीडियम ना. बोल. मम्मा. पप्पा.